येवल्याच्या बसस्थानकामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, मात्र याकडं शासनाचं लक्ष नसून नगरपालिका देखील लक्ष घालत नाही आहेत. या बसस्थानकात प्रवाशांना सणासुदीच्या काळात पायी चालणंसुद्धा मुश्किल झालं आहे. दिवाळीमध्ये या ठिकाणी वर्दळ वाढलेली आहे, मात्र सगळ्यांनाच या त्रासाचा सामना करावा लागतोय. आपण आता उभा आहोत हे येवल्याचं बसस्थानक आहे. या बसस्थानकाची दुरावस्था अशी झालेली आहे की आपण बघू शकता पाठीमागे ही बस चाललेली आहे. या बसमध्ये बघा किती पाणी साचलेलं आहे. इथं खड्डे इतके दिसतात तर पायी येणाऱ्या जाणाऱ्याला इथं इतकं मुश्किल झालेलं आहे या दोन दिवसाच्या पावसामुळे. साधं इथं हे बसस्थानकवाले आहेत इथं मुरून टाकू शकत नाही. आपण समोर बघू शकता ही बस चाललेली आहे. या बसमध्ये अक्षरशः पायी चालता येत नाही. बस मोठ्याला खड्डे पडलेले आहे आणि पाणी साचलेलं आहे. या पाण्यामध्ये पायी जाणारे आहे. सणासुदीचे दिवस आहे आणि या सणासुदीच्या दिवसामध्ये प्रवाशांचं जे आहे ते प्रमाण वाढलेलं आहे आणि याकडे प्रशासनाचं कुठलंही लक्ष नाही आहे. आज या बसस्टँडमध्ये बसस्टँडचे खड्डे खड्ड्यात बसस्टँड असा प्रश्न झाला. आपल्यावर काही इथं प्रवासी आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घ्या. त्यांना सांगा तुम्हाला काय वाटतं. विकासाच्या मुद्द्यावर बोलणाऱ्या शासनाचे मला एवढं सांगायचं का, आता मी येवला बसस्टँडवरती येत या बाजूने इकडं जायचं होतं तर अक्षरशः या ठिकाणी पाय ठेवायलासुद्धा जागा नाही. इतकी दयनीय अवस्था आहे तर याची काहीतरी शासनाने निश्चित याच्यामध्ये शासनाने कुठली तरी एकदम मुरूप टाकून खड्डे बुजवायचा प्रयत्न करावं अशी प्रवाशांची मागणी आहे. कॅमेरामॅन सागर पाठक, गजानन देशमुख, एम न्यूज, येवला.